Hello friends, today we are learning about the nature of roots of the quadratic equation. कोणत्याही quadratic equationचे जे रूट्स आहेत त्यांचं नेचर त्यांचं स्वरूप कसं असतं हे आपल्याला समजायला हवं. त्यासाठी तीन क्रायटेरिया दिलेले आहेत. त्यातलं पहिलं पहा, if b square minus 4ac is equal to 0, that is delta, याला डेल्टा असं म्हणतात, डेल्टा is equal to 0. डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू जर 0 असेल, the roots of the quadratic equation are real and equal. तर ते जे इक्वेशन आहे त्याचे दोन रूट येतात, ते रिअल नंबर्स असतात आणि इक्वल असतात, दोन्ही समानच येतात. त्यानंतर इफ बी स्क्वेअर मायनस 4ac इज ग्रेटर दॅन 0, जर हा डिस्क्रिमिनंट आहे किंवा विवेचक म्हणतो आपण मराठीमध्ये त्याला, तो जर शून्यापेक्षा मोठा आला म्हणजे धन आला, दॅट इज डेल्टा इज इक्वल ग्रेटर दॅन 0, द रूट्स ऑफ द क्वाड्रेटिक इक्वेशन आर रिअल अँड अनइक्वल. तर त्याचे रूट्स आहेत ते रिअल असतात, वास्तव संख्या असतात, आणि अनइक्वल वेगवेगळ्या असतात, त्या प्लस मायनस अशा असतात. त्यानंतर बी स्क्वेअर मायनस 4ac इज लेस दॅन 0, जर मात्र हा बी स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू जर ऋण आली, तर तुम्हाला माहिती आहे स्क्वेअर रूट ऑफ ऋण संख्या वास्तव संख्या नसते, दॅट इज डेल्टा इज लेस दॅन 0, द रूट्स ऑफ द क्वाड्रेटिक इक्वेशन आर नॉट रिअल नंबर. तर हे रिअल नंबर नसतात. हे तिन्ही क्रायटेरिया नीट लक्षात ठेवा. बोर्ड एक्झाम मध्ये याच्यावर आधारित गणित असतातच. तुमचं जे आन्सर आहे बी स्क्वेअर मायनस 4ac ते 0 येते, प्लस येते का मायनस येते यावरती डिपेंड असतं. जर 0 असेल द रूट्स आर रिअल अँड इक्वल, if it is positive then roots are real and unequal, and if the answer is negative the roots are not real numbers. Now the relation between roots of the quadratic equation and coefficients. If alpha and beta are the roots of the quadratic equation, कोणतं एखादं इक्वेशन दिलेलं असेल जे x square plus bx plus c is equal to 0 स्वरूपात असेल आणि त्याचे रूट जर अल्फा आणि बीटा असतील, तर त्या रूटची बेरीज अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू मायनस बी अपॉन ए. इथं बी मधलं पद आहे आणि ए मायनस साइन येईल, मायनस बी अपॉन ए अशा स्वरूपामध्ये असतं, अँड अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू सी अपॉन ए. हे फॉर्म्युलेच आहेत, नीट लक्षात ठेवा. अल्फा बीटा हे जर दोन रूट्स असतील एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इज इक्वल टू 0, तर अल्फा प्लस बीटा मायनस बी अपॉन ए अँड अल्फा इंटू बीटा सी अपॉन ए. टू ऑब्टेन द क्वाड्रेटिक इक्वेशन हॅव्हिंग गिवन रूट्स, समजा तुम्हाला रूट दिले दोन, तर त्याच्यापासून आपल्याला क्वाड्रेटिक इक्वेशन मिळवता आलं पाहिजे. द क्वाड्रेटिक इक्वेशन हुज रूट्स आर अल्फा अँड बीटा, समजा एक इक्वेशन आहे त्याचे रूट्स अल्फा आणि बीटा असे दिले असतील, तर ते इक्वेशन कसं मांडता येईल, एक्स स्क्वेअर मायनस इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू 0. तुम्हाला आलेले जे रूट्स आहेत त्यांच्या व्हॅल्यूज इथं भरल्या तर तुम्हाला हे क्वाड्रेटिक इक्वेशन अशा स्वरूपामध्ये मांडता येईल. या सगळ्या अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवायच्या. आता याच्यावर आधारित जेव्हा हा पुढचा प्रॅक्टिस सेट आपण घेऊ तेव्हा तुमच्या लक्षात येईल. त्याच्या आधी सम इम्पॉर्टंट फॉर्म्युले नीट लक्ष द्या. 8वी पासून तुम्हाला जे फॉर्म्युले गेलेले आहेत एक्स प्लस वाय स्वरूपामध्ये किंवा ए प्लस बी स्वरूपामध्ये लिहिलेत, आता 10th ला या चॅप्टर मध्ये ते अल्फा प्लस बीटा या स्वरूपात लिहायचे. इथे काही फॉर्म्युले दिलेले आहेत, हे नीट लक्षात द्या. हे ऍडव्हान्स फॉर्म्युले ते एकत्रितपणे हे कुठेही दिलेले नाहीत, इथंच तुमच्याकडेच ते एकत्रितपणे मिळतील. तुमच्या अल्जेब्राच्या वहीमध्ये फर्स्ट जे पेज आहे त्या पेजवर हे फॉर्म्युले पाहिजेत आणि सतत तुमच्या डोळ्यासमोर ते पाहिजेत. अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर प्लस ट्वाइस अल्फा बीटा प्लस बीटा स्क्वेअर. हा माहिती आहे तुम्हाला. ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर असेल तर ए स्क्वेअर या पद्धतीने मांडतो आपण. मायनस असेल तर इथं फक्त मध्ये मायनस साइन येतं, बाकी सेम तसंच. अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर. बघा आता हा अल्फा स्क्वेअर आणि बीटा स्क्वेअर यावरनं फॉर्म्युला बनवलाय. हा 2 अल्फा बीटा जर इकडे आणला तर मायनस होईल, म्हणजे अल्फा प्लस बीटा मायनस 2 अल्फा बीटा. थोडक्यात काय, हे जे पहिला फॉर्म्युला आहे तो आपण रिफॉर्म केलेला आहे आणि हा मिळवलाय. फोर्थ वन अल्फा स्क्वेअर बीटा स्क्वेअर, हा आता रिफॉर्म केला पहा. अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर हा मायनस इकडे आणल्यानंतर प्लस होईल, म्हणजेच अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 2 अल्फा बीटा. त्यानंतर अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 4 अल्फा बीटा. जर तुम्ही हे सॉल्व्ह केलं तर लेफ्ट साइड आणि राईट साइड आहे ती सारखी येईल. इथं मध्ये मायनस 2 अल्फा बीटा येणार आहे, प्लस 4 अल्फा बीटा मधून 2 गेला तर परत 2 मिळणार आहे, म्हणजे लेफ्ट साइड मिळणार आहे. हे अशा पद्धतीने फॉर्म्युले रिफॉर्म केलेले मांडलेले आहेत. हे सगळे नीट अभ्यासायचे, लक्षात ठेवायचे.
अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा स्क्वेअर मायनस 4 अल्फा बीटा. त्यानंतर अल्फा स्क्वेअर मायनस बीटा स्क्वेअर, दोन वर्गांची वजाबाकी असेल तर एकदा प्लस आणि एकदा मायनस असे दोन ब्रॅकेट लिहितो आपण. त्यानंतर अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट क्यूब इज इक्वल टू अल्फा क्यूब प्लस 3 अल्फा बीटा अल्फा इंटू बीटा प्लस बीटा क्यूब. हा फॉर्म्युला गेलेला आहे, 8वीला अशी गणित आपण केलेली आहे, 9वीला पण वापरलाय. आता हे मधलं टर्म आहे ते जर इकडे नेलं तर अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट क्यूब मायनस, हा प्लस आहे पलीकडे गेल्यानंतर मायनस होईल, मायनस 3 अल्फा बीटा इंटू अल्फा प्लस बीटा. 10वीला आता तुम्हाला हा फॉर्म्युला बऱ्याच ठिकाणी वापरावा लागेल. तसंच अल्फा मायनस बीटा हा रेग्युलर फॉर्म्युला 9वीला गेलेला. 10वीला फक्त काय करायचं, हा मायनस आहे तो जर तुम्ही इकडच्या बाजूला नेला तर प्लस येईल आणि इकडे राहील अल्फा क्यूब मायनस बीटा क्यूब, इथं लिहिलंय पहा खाली अल्फा क्यूब मायनस बीटा क्यूब इज इक्वल टू अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट क्यूब, आणि हा मायनस आहे पलीकडे गेल्यावर प्लस होईल, प्लस 3 अल्फा बीटा इंटू अल्फा मायनस बीटा. त्यानंतर अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब याचे फॅक्टरचं पाडायला लावले तर अल्फा प्लस बीटा आणि सेकंड ब्रॅकेटमध्ये अल्फा स्क्वेअर मायनस अल्फा बीटा प्लस बीटा स्क्वेअर, हे पण फॅक्टर गेलेले आहेत माहिती आहे तुम्हाला. अल्फा क्यूब मायनस बीटा क्यूब अल्फा मायनस बीटा इन अनदर ब्रॅकेट अल्फा स्क्वेअर प्लस अल्फा बीटा प्लस बीटा स्क्वेअर. प्रॉब्लेम सेट सोडवताना आणि काही मोठी गणितं सोडवताना या सगळ्या फॉर्म्युलांचा तुम्हाला उपयोग होईल. मी परत सांगतो, तुमच्या अल्जेब्राच्या पहिल्या पेजवर तुम्ही जिथं नाव वगैरे टाकता तिथं इतर काही रांगोळ्या वगैरे काढत बसण्याऐवजी हे फॉर्म्युले लिहा आणि पाठ करा ते फॉर्म्युले. प्रॅक्टिस सेट 2.5 आतापर्यंत आपण जे सगळं शिकलो त्याच्यावर आधारित हा प्रॅक्टिस सेट. ऍक्टिव्हिटी आहे पहिल्यांदा, फिल इन द गॅप्स अँड कम्प्लीट. क्वाड्रेटिक इक्वेशन दिले एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इज इक्वल टू 0 आणि त्याचे डिस्क्रिमिनंट दिले, त्याच्या व्हॅल्यू दिल्या. बी स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू 5 म्हणजे काय रे, प्लस आहे, ग्रेटर दॅन 0 आहे. मग रूट्स कसे असतील विचारलेत, पॉझिटिव्ह असले तर रूट कसे असतात, रिअल अँड अनइक्वल. हे आन्सर रेड मध्ये दिलेले मी. आणि ते जर निगेटिव्ह असेल, डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू निगेटिव्ह आहे तर नॉट रिअल नंबर्स असा आन्सर येईल त्याचा. सेकंड, सम ऑफ द रूट्स अल्फा प्लस बीटा दिलेला आहे -7 आणि अल्फा इंटू बीटा दिलेला आहे 5. मग ते इक्वेशन कसं होईल, एक्स स्क्वेअर प्लस अल्फा प्लस बीटा एक्स, अल्फा प्लस बीटा किती आलं एवढं मायनस, इथं मायनस साइन येईल, मायनस मायनस प्लस होईल 7x आणि प्लस 5. मी परत एकदा सांगतो, हे इक्वेशन लिहिताना आपण रिक्वायर्ड इक्वेशन कसं लिहितो, एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू 0. आता जर व्हॅल्यू भरल्या आपण तर इथं काय येईल, एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा किती दिले, सम ऑफ द रूट्स -7 दिले इथं पहा. मग इथं आपण जर ब्रॅकेटमध्ये -7 लिहिलं आणि ब्रॅकेटच्या बाहेर एक्स लिहिलं प्लस अल्फा इंटू बीटा प्रॉडक्ट ऑफ द रूट्स किती आहे 5, ते जर इथं लिहिलं 5 तर आपल्याला फायनल इक्वेशन मिळेल एक्स स्क्वेअर मायनस मायनस प्लस इथं लिहिले पहा आणि प्लस 5 इज इक्वल टू 0 असं इक्वेशन आपल्याला मिळेल. इफ अल्फा अँड बीटा आर द रूट्स ऑफ द क्वाड्रेटिक इक्वेशन 2x स्क्वेअर मायनस 4x मायनस 3 इज इक्वल टू 0, अल्फा प्लस बीटा काढायला लावलाय. फॉर्म्युला माहिती आहे तुम्हाला, अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू मायनस बी अपॉन ए. इथं बी ची व्हॅल्यू किती आहे -4, ती इथं लिहिली पॉवर -4 आणि ए ची व्हॅल्यू किती आहे इथं ए, हा ए बी सी, ए ची व्हॅल्यू 2, बी ची -4 आणि सी ची -3 आहे. त्यातली ए ची 2 लिहिली तर मायनस मायनस प्लस होईल, 4/2 म्हणजे किती आलं आन्सर 2. अल्फा इंटू बीटा सी अपॉन ए असतो माहिती आहे तुम्हाला, याच्या सी ची व्हॅल्यू आहे -3 आणि ए ची व्हॅल्यू आहे 2 म्हणजे ते आन्सर येईल -3/2. Find the values of the discriminant for the following quadratic equation. तुम्हाला डिस्क्रिमिनंट म्हणजे बी स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू काढायला सांगितली, म्हणजे डेल्टा काढायला लावलाय. एक्स स्क्वेअर प्लस 7x मायनस 1 इज इक्वल टू 0. 2 मार्काला हे गणित येतं तुम्हाला. कंपेअरिंग द गिव्हन इक्वेशन विथ एक्स स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. तुम्हाला माहिती आहे हे इक्वेशनचं स्टँडर्ड फॉर्म आहे, याच्याशी कम्पेअर केलं तर a इज इक्वल टू इथं किती आहे रे 1 असतो, एक्स स्क्वेअरचा जो कोएफिशियंट आहे तो 1 आहे म्हणून a इज इक्वल टू 1 लिहिलंय.
बी इज इक्वल टू इथं 7 आहे म्हणून 7 लिहिलं आणि सी इज इक्वल टू -1 इथं सी इज इक्वल टू -1 लिहिलंय. देअरफॉर डेल्टा आपल्याला डेल्टा काढायला लावलाय म्हणजे डिस्क्रिमिनंट काढायला लावलाय b² - 4ac व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू आपण b² -7 चा स्क्वेअर -4 मल्टिप्लाय बाय a ची व्हॅल्यू 1 आणि c ची व्हॅल्यू -1. 7 चा स्क्वेअर 49 येतो मायनस मायनस प्लस होईल 4 ऑन द 4 49 प्लस 4 53 ही डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू येईल. त्यानंतर 2y² - 5y + 10 इथं a ची व्हॅल्यू 2 b ची व्हॅल्यू -5 आणि c ची व्हॅल्यू 10 दिलेले पहा. कम्पेअर केल्यानंतर a 2 आहे b -5 आहे आणि c 10 आहे. इथं तुम्ही स्टँडर्ड फॉर्म वापरले ax² + bx + c = 0. याच्याऐवजी तुम्ही ay² + by + c असं लिहिलं तरी चालणार आहे. मग a is equal to 2 b is equal to -5 c is equal to 10. Therefore delta is equal to b² - 4ac minus 5² - 4 multiplied by a ची व्हॅल्यू 2 c ची व्हॅल्यू 10 -5 चा स्क्वेअर येतो 25 आणि 4 2 8 80 -80 -80 मधून 25 सबट्रॅक्ट करा आणि मायनस साइन आन्सरला द्या. आन्सर येईल -55 म्हणजे इथं डिस्क्रिमिनंट आहे तो किती आला मायनस आला 55. थर्ड वन √2 a ची व्हॅल्यू इथे दिली आहे पहा √2x² + 4x b ची व्हॅल्यू आणि c ची व्हॅल्यू 2√2 इथे लिहिले पहा a b आणि c. मग b² - 4ac इज इक्वल टू 4 चा स्क्वेअर मधल्या पदाचा स्क्वेअर -4 मल्टिप्लाय बाय a ची व्हॅल्यू भरली √2 आणि c ची भरली 2√2. 4 चा स्क्वेअर किती येतो 16 इथे लिहिला पहा मायनस. आता इथं 4 आणि 2 पहिल्यांदा बाहेरचा गुणाकार करा 4 2 8 आणि √2 2 येतो 8 गुणिले 2 8 2 16 या सगळ्यांचा प्रॉडक्ट आहे तो किती येईल 16 and therefore 16 - 16 0. Here discriminant is equal to 0. Question third. Determine the nature of the roots of the following quadratic equation from their discriminant. आधी डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काढायची आणि त्याच्यावरून पण त्याचं नेचर काय ते सांगायचं. मागील गणित तसंच आहे पहा x² - 4x + 4 इथं a 1 आहे b ची व्हॅल्यू -4 c ची व्हॅल्यू 4 इथे लिहिलं पहा a 1 b -4 आणि c 4. दॅट मीन डेल्टा इज इक्वल टू b² - 4ac b² म्हणजे -4 चा स्क्वेअर -4 मल्टिप्लाय बाय 1 मल्टिप्लाय बाय 4 -4 चा स्क्वेअर 16 -16 0. डेल्टा 0 आला. आपण पहिल्याच पेजवर बघितलं डेल्टा 0 कधी असतो when the roots are real and equal. Therefore the roots are real and equal. डेल्टा पॉझिटिव्ह असला तर रिअल अँड अनइक्वल आणि डेल्टा निगेटिव्ह असेल तर रूट्स आर नॉट रिअल. सेकंड मध्ये बघा आता 2y² - 7y + 2 इथे a ची व्हॅल्यू 2 b ची -7 c ची 2 त्या व्हॅल्यू लिहून घेतल्या आणि मग b² - 4ac -7 चा स्क्वेअर मधल्या पदाचा -4 मल्टिप्लाय बाय 2 मल्टिप्लाय बाय 2 मायनसचा स्क्वेअर प्लस येतो 49 4 2 8 8 2 16 16 49 मधून जर 16 मायनस केले तर 33 राहतात. हा पॉझिटिव्ह नंबर आहे 33. दॅट मीन्स डेल्टा इज ग्रेटर दॅन 0 and when the delta is greater than 0 the roots of the quadratic equation are real and unequal. हे रूट्स रिअल आणि अनइक्वल असतात. थर्ड एक्झाम्पल m² + 2m + 9 is equal to 0. Comparing the given equation with ax² + bx + c is equal to 0, we get a is equal to 1 इथं m चा कोएफिशियंट 1 आहे m² चा तो लिहिला b is equal to 2 b चा 2 आहे and c is equal to 9 सॉरी. डेल्टा is equal to b² - 4ac 2 चा स्क्वेअर -4 मल्टिप्लाय बाय 1 मल्टिप्लाय बाय 9 2 चा स्क्वेअर येतो 4 4 9 चा 36 36 मधून 4 जर सबट्रॅक्ट केले तर -32 राहतात. इथं डेल्टा निगेटिव्ह आलाय पहा डिस्क्रिमिनंट तो निगेटिव्ह आहे आणि जर डिस्क्रिमिनंट निगेटिव्ह असेल तर रूट्स आर नॉट रिअल. हे रिअल नंबर नसतात असं तुम्हाला प्रेडिक्ट करावं लागतं त्याचं. क्वेश्चन 4. फॉर्म द क्वाड्रॅटिक इक्वेशन इफ द रूट्स आर. पहा एखाद्या इक्वेशनचे रूट 0 आणि 4 अशी उत्तरं दोन आली तर ते इक्वेशन काय असेल असं विचारलंय. हे जे रूट्स आहेत एकाला अल्फा आणि एकाला बीटा मानू. लेट अल्फा इज इक्वल टू 0 अँड बीटा इज इक्वल टू 4. पहिल्यांदा मग आपल्याला
अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू काढून द्यायला लागेल. अल्फा प्लस बीटा 0 प्लस 4 दॅट इज इक्वल टू 4 आणि त्यानंतर अल्फा इंटू बीटा 0 मल्टिप्लाय बाय 4 इज इक्वल टू 0. एकदा अल्फा प्लस बीटा अल्फा मायनस अल्फा इंटू बीटा यांच्या व्हॅल्यूज काढल्या, देअरफॉर द रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन इज, हा फॉर्म्युला नीट लक्षात ठेवा. हे अल्फा आणि बीटा जर इक्वेशनचे रूट्स असतील तर ते इक्वेशन काय असतं, एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा बीटा इज इक्वल टू 0. एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा किती आलाय 0, तो 0 सॉरी अल्फा प्लस बीटा 4 आलाय, तो इथं भरला 4x आणि अल्फा इंटू बीटा किती आहे 0. म्हणजे आन्सर काय येईल रे, एक्स स्क्वेअर मायनस 4x. हा 0 आपण लिहित नाही. एक्स स्क्वेअर मायनस 4x इज द रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. सेकंड एक्झाम्पल, -3 and 10. बघा आता हा 3 आणि 10 -10 आहे. 3 अल्फा घेतला आपण, अल्फा इज इक्वल टू 3 अँड बीटा इज इक्वल टू -10. अल्फा प्लस बीटा 3 -10, -10 मधून 3 गेले -7 आन्सर येईल. आणि अल्फा इंटू बीटा हे दोघांचा प्रॉडक्ट केलं तर 3 इंटू -10 -30 येतो. द रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन इज एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा एक्स. हे पाठच करा तुम्ही, प्लस अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू 0. हे रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू किती आली आहे -7, मग या ब्रॅकेटमध्ये -7 भरला. आणि अल्फा बीटाची व्हॅल्यू किती आली आहे -30, ती इथं भरली. मायनस मायनस प्लस झाले, त्यामुळे एक्स स्क्वेअर प्लस 7x -30 इज इक्वल टू 0 इज द रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. नेक्स्ट हाफ अँड मायनस हाफ. पाहता इथं दोन व्हॅल्यू दिलेले आहेत. पहिला अल्फा घेतला आपण, अल्फा इज इक्वल टू 1/2 अँड बीटा इज इक्वल टू -1/2. मग पहिल्यांदा त्यांची सम करू आपण. अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू 1/2 मायनस हाफ दॅट इज इक्वल टू, हे प्लस मायनस गेले तर 0 येईल. आणि अल्फा इंटू बीटा त्यांचा प्रॉडक्ट केला तर वरचा प्रॉडक्ट आहे 1, खालचा प्रॉडक्ट आहे 4 आणि मध्ये मायनस साइन म्हणजे -1/4. आता रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये त्या व्हॅल्यूज भरू. अल्फा प्लस बीटाच्या ऐवजी किती भरलं 0, इथे 0 भरलाय पहा. 0x इंटू इथं हे प्रिंटिंग मिस्टेक आहे, 0x इंटू उलट पालट झाले -1/4 इज इक्वल टू 0. दॅट मीन्स एक्स स्क्वेअर मायनस 1/4 हे 0 येईल मतलब -1/4 इज इक्वल टू 0 इज द रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. इथं आता अल्फा दिलाय पहा, किती दिलाय 2 - 5 आणि बीटा दिलाय 2 + √5. हे वेगवेगळे रूट्स आहेत. अल्फा आणि बीटा मानले आपण. अल्फा प्लस बीटा केलं तर अल्फाची व्हॅल्यू दिली प्लस बीटाची व्हॅल्यू दिली, तर हा -5 आणि +5 स्क्वेअर रूट ऑफ निघून जाईल. 2 + 2 किती आलं 4, म्हणजे अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू आहे ती किती आली 4. अँड अल्फा इंटू बीटा 2 - √5 2 + √5. तुम्हाला माहिती आहे दोन ब्रॅकेट असतील आणि त्यांच्यामध्ये मायनस आणि प्लस असं जर साइन असेल तर फर्स्ट टर्म स्क्वेअर मायनस सेकंड टर्म स्क्वेअर. इथं फॉर्म्युला कुठला वापरला आपण, a - b इंटू a + b इज इक्वल टू a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर. मग 2 चा स्क्वेअर 4 येतो, √5 चा स्क्वेअर 5 येतो. 4 - 5 किती -1. तुम्हाला आता अल्फा बीटा यांचा प्रॉडक्ट दिलेला आहे. मग रिक्वायर्ड इक्वेशन मध्ये जर व्हॅल्यू भरल्या, अल्फा प्लस बीटा किती आला तो 4, तो इथं भरला 4x प्लस अल्फा इंटू बीटा -1 भरला, तर आपल्याला रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळेल एक्स स्क्वेअर -4x -1 इज इक्वल टू 0 इज द रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. मी इथं थांबणार आहे. सगळी गणित व्यवस्थित वहीमध्ये लिहून घ्या. आधी तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर व्यवस्थित अभ्यास करा त्याचा, आणि लिहून घेताना ती गणित व्यवस्थित लिहा, प्रॅक्टिस करा त्याची, अभ्यास चालू ठेवा. पुढचं लेक्चर मी पाठवेन. टिल देन टेक केअर, गुड बाय अँड हॅव अ नाईस डे.